नमस्कार. आज आपण बनवूया शेवईचा उपमा. सर्वप्रथम कढईतील तेल गरम झाल्यानंतर 1 टीस्पून मोहरी, 10 ते 12 कढीपत्ते, 4 ते 5 बारीक कापलेले हिरवे मिरची टाकून परतून घेऊया. त्यानंतर बारीक कापलेला एक कांदा टाकून कांद्याला ट्रान्सपरंट होऊ द्या. पन्नास ग्राम शेवई टाकून ह्या शेवईला गोल्डन ब्राऊन होऊ द्या. शेवई गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर कोमट पाणी, स्वादप्रमाणे मीठ, आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून मिक्स करून घ्या. आता कढईवर झाकण ठेवून शेवईला 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवर शिजू द्या. कढईवरचं झाकण काढून परत एकदा मिक्स करून घ्या. बारीक कापलेली कोथिंबीर टाकून गार्निश करूया. नाश्त्यासाठी शेवईचा उपमा खायला तयार आहे.